पवित्र मायचं नाही या पाताळ सम्राट कैपटाळ सुराचा शतशः नमस्कार देवी शतशः नमस्कार। खरोखर समाधान वाटतंय या पाताळाच्या चारी बाजूला जर का अवलोकन केलं असेल जय जयकार होय जय जयकार जय जयकार आणि जय जयकार। या जय जयकाराच्या नादानं पाताळाचा दरबार कसा अगदी दुमदुमला जातोय। प्रत्येक जण जय जयकार करताय कुणाचा असेल तर या